सुद्धा कठीण होतं. कोण कोणाला पैसे देत नव्हतं आणि कुठच्या कुटुंबाची कोण काळजी करत नव्हतं. जो तो आपली काळजी करत होता. तेव्हा आम्ही कुठचाही जातीपातीचा विचार केला नाही, तर सर्वांना या प्रसंगात कशी साथ देता येईल याचा विचार केला. मी स्वतः या शहरात, तुम्ही सगळे साक्षीदार आहात, 2,500 कुटुंबांना मी धान्य दिलं. बेडची उपलब्धता नव्हती. मी स्वतः जवळजवळ 260 बेड मी स्वतः तयार करून घेतलेत. बाकी सॅनिटायझर अमुक तमुक या अनेक गोष्टी केल्या. बाजाराची व्यवस्था लावली. प्रत्येक वॉर्डमध्ये भाजीपाल्याची व्यवस्था केली. त्याचं चांगलं नियोजन केलं आणि त्यात आम्ही यशस्वी सुद्धा झालो. एकत्र काय केलं नाही की एकमेकांच्या संपर्काने प्रत्येकाला करोना होऊ शकतो, म्हणून प्रत्येक वॉर्डमध्ये भाजीपाल्याची व्यवस्था केली. ते दिवस तुम्ही आठवा. आता सगळेजण येतील, सांगतील आम्ही सावंतवाडीचा विकास करू, अमुक करू तमुक करू. पण सावंतवाडीत जेव्हा संकट होतं तेव्हा एकही नेता नव्हता. आता पैसे देतील, सांगतील, पण एक लक्षात ठेवा, हे पैसे वसूल पण करतील ते आज नगरपालिकेतनंच करतील. त्याच्यामुळे यांना मतं तुम्ही देऊच नका. यांना सांगा की आम्हाला काम करणारा माणुसकी जपणारे माणसं आम्हाला पाहिजेत. आणि ती शिंदे सेनेच्या पॅनलमध्ये सगळी माणसं जी आहेत ती अनुभवी आहेत, काम करणारी आहेत, काम केलेली आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं की आपण निश्चितपणे आपल्याला मदत करा. काही गोष्टी बोलाव्याच लागतात आणि माझा तो स्वभाव आहे. मी असं पोटात एक आणि ओठात एक असला आपला स्वभाव नाही आणि परिणामांची चिंता करणारा संजू परब कधीच नाही. येईल त्या प्रसंगाला तोंड देण्याची माझी ताकद ठेवतो. काही जण इथं येऊन बोलतात की यावर बोलू नको, त्याच्यावर बोलू नको, लोक काय म्हणतील. पण लोकांना काही गोष्टी समजणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आता तुम्ही जो रामेश्वर प्लाझा बघताय, मोठी इमारत, ही 15-20 वर्षापूर्वी तयार झाली. त्यात माझं ऑफिस सुद्धा आहे. काही जणांना माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल, मला माहिती नाही. पण ती जी जागा होती ती मुलांना खेळण्यासाठी होती. कॉलेजच्या NCC जे विद्यार्थी आहेत त्यांना परेड करण्यासाठी होती. सावंतवाडी जर प्रेम होतं तर ती जागा तुम्ही बिल्डरला का दिली? मुलं जिथे खेळत होती, मुलं जिथे परेड करत होती, ती जागा तुम्ही बिल्डरला दिली आणि पैसेच कमवले ना. म्हणून सांगतो, नीताताईने आपल्या भाषणात पद्धतशीरपणे मुद्दे मांडले की तलाव आपल्या हातून कसा निसटणार. जर तुम्ही त्यांनी बोललेले जर लक्ष देऊन ऐकलं असेल तर मी आज सांगतो, जर नीताताई बोलले तसं झालं, पण नीताताई बोलले त्याच्या मी विरोधात बोलतो. सत्ता आमचीच येणार आहे, 100% सत्ता आमचीच येणार आहे. त्याबद्दल काळजी करण्याची गरजच नाही आहे. ते बसूच शकत नाही. नीताताई मला वाटतं तुम्ही 40 मिनिटं बोललात. त्याच्यामुळे त्या किती चांगले मराठी बोलतात हे तुमच्या लक्षात आलं असेल. स्क्रिप्ट घेऊन इंग्लिशमध्ये लिहून त्या वाचत नव्हत्या, तर त्या बोलत होत्या. मराठी बोलणारा, मराठी लिहिणारा, मराठी वाचणारा सामान्य माणूस आपल्याला इथं नगराध्यक्ष होऊन पाहिजे, ज्याच्या दालनात कोणी जाऊ शकतो आणि कोणी येऊ शकतो. आणि नीताताई तशा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नीताताई या एका सैनिकाची मुलगी आहे. त्यांचे वडील सीमेवर लढली आहेत आणि आपल्याला एका सैनिकाच्या मुलीला मदत करायची आहे, ज्यांच्या
छत्रपतींना विरोध केला, ज्या संस्थांनी, इतिहास वाचा, मला इतिहास माहिती आहे, मी इतिहासावर बोलतो सुद्धा, मला बोलायला नेतात सुद्धा. त्यांनी छत्रपतीला विरोध केला, त्याच्यामुळे काय ते तुम्ही ठरवायचं. मी जास्त दीपक भाई इथे बसले, मी जास्त बोलत नाही. शिवप्रेमीने काय ते ठरवावं काय करायचं ते, जास्त काही बोलत नाही. तेव्हा आपण कोणाला निवडून देतो, कोणाला मत घालणार पाहिजे. फक्त कुठचं तरी एक घराणं आहे म्हणून आपण मत घालायचं, हे या गोष्टीला माझा विरोध आहे. जे स्वातंत्र्यासाठी लढले ना, गांधीजी असतील, लाला लजपत राय असतील, होती, घालवलं, त्या सगळ्या सामान्य माणसांनी घालवलं. कुठच्या राजा राजवाड्याने इंग्रजांना दानाजीकडनं भाग पाडलं नाही. वाचा इतिहास तुम्ही. सामान्य माणसं लढली. महात्मा गांधी असतील, अनेक असतील नेते असतील, सुभाषचंद्र बोस असतील. ही लढाई जसे निलेशाने माझ्याकडे आले होते, ते ऑडमध्ये बोलले, राजा विरुद्ध प्रजा, ही अशाच प्रकारची लढाई आहे. मी कुठची तरी आहे म्हणून मला मतं घाला, हे कधीही होणार नाही. जो सामान्य माणसाचं काम करणार, सामान्यासारखं वागणार, त्यालाच लोकांनी मतं दिली पाहिजेत. काही जण, काल मी प्रेस घेतली, प्रेसमध्ये अनेक मुद्दे सांगितले. काहींचे कार्यकर्ते सांगतात, म्हणजे आमचे नाही, शिंदे साहेब एक 20-25 मिनिटात इथे येतील, त्याच्यामुळे सर्वांनी थांबावं. एक 15-20 मिनिटात शिंदे साहेब इथं पोहोचतील. अनेक गोष्टी आहेत त्या आज तुमच्यासमोर मांडण्यासाठी मला इथं वेळ मिळाला आहे. काही नेते येऊन सांगतात, आणि काही जण बोलले सुद्धा काल, मी मटका बंद केला, मी असताना या जिल्ह्यात मटका चालू देणार नाही, अमुक तमुक अमुक तमुक, आणि मटक्यावाल्याला तिकीट दिलं. आमच्या पॅनलमध्ये एकही मटक्यावाला नाही आणि एकही 2 नंबरवाला नाही. सगळी सज्जन माणसं आहेत, सगळी सज्जन माणसं. आमचं पॅनल बघा तुम्ही, एक तरी मटक्यावाला आहे दाखवा, एक मटक्यावाला दाखवा, एक जुगारी दाखवा, एक 2 नंबरवाला दाखवा, आणि अपोजिटचं पॅनल बघा. सावंतवाडीत असं चालत नाही. विकास करायचा असेल तर फक्त दीपक भाईच करू शकतात. 25 वर्षापूर्वीची सावंतवाडी बघा आणि आताची बघा. सगळेजण बोलले, 15 कोटी आणले, 10 कोटी आणले, 20 कोटी आणले, 57 कोटी आणले, नळपाणी योजनेचं काम चालू झालं, सर्वोदय नगर पाईपलाईन घातली. त्याच्यामुळे या गोष्टी मध्ये काय काय देत राहतात, त्याच्यामुळे लिंक तुटते. मला वाटतं 3-4 वेळा आले. म्हणजे प्रेमानंद देसाई, जरा 2 मिनिटं थांबा तुम्ही जरा. पाईपलाईन झाली, आता पाणी सुद्धा येईल, आणि शिरशेंगावरनं आम्ही पाणी आणणार. मी तुम्हाला सांगतो, 57 कोटीपर्यंत नळपूर्ण योजना झाली आणि धरणाची उंची वाढवलेली आहे. त्याच्यामुळे 50 वर्ष तरी शिरशेंगा धरणाची गरज लागणार नाही, आणि शिरशेंगा धरणाचं पाणी आणण्याची गरजच नाही आहे. इथं माझगावला धरण होतंय. 50 वर्षाच्या नंतरच्या गोष्टी आता सांगून भूलथापा मारून लोक इकडची मतं घालणार नाही आहेत. प्रेमानंद देसाईंनी चिठ्ठी दिली आहे, जरा लवकर आवडतं घ्या, कारण शिंदे साहेब येतात, दीपक भाईंचं भाषण आहे, उदय सामंतांचं आहे. त्याच्यामुळे जास्त न बोलता इथंच सांगतो की आम्ही सगळे स्वच्छ चेहऱ्याची व्यक्ती दिलेल्या आहेत. तुम्ही निवडून द्या, निवडून आम्ही येणार. 4 तारखेला इथं आम्ही सभा घेऊ किंवा नंतरही घेऊ. 21-0 करणार आणि त्यानंतर आम्ही शांत बसणार. 21-0 बरोबर भोंगा झाला.
बरोबर भोंगा झाला. मी इकडनं काय घड्याळ पण दिसत नाहीये. बरोबर भोंगा झाला. 100% 21-0 होणार भाई. 100% होतं 21-0. तुम्ही बघा, पाटेकर उपरळकर आमच्या बाजूने 100% 21-0 होईल असं या ठिकाणी मी नमूद करतो. मी माझं भाषण आवडतं घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद संजूजी. वेळेचं अत्यंत महत्त्व आहे, कारण या ठिकाणी थोड्याच वेळात शिंदेसाहेब येणार आहेत आणि 10 वाजता आपली ही बैठक संपवायची आहे. त्यामुळे मी या ठिकाणी सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांना विनंती करतो की त्याने आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. या ठिकाणी सर्वप्रथम महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. हिंदू हृदय सम्राट सेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आणि या ठिकाणी आदरणीय दिघे साहेबांना वंदन करतो. आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब लवकरच इथं उपस्थित होणार आहेत, त्यांना सुद्धा मानाचा मुजरा करतो आणि माझे 2 शब्द आपल्याला सांगतो. नगरपालिकांच्या निवडणुका म्हणजे शेवटी विकास कामांवर चालत असतात. आपण येऊन काय बोलावं आणि काय सांगावं याचं भान आता विरोधकांना राहिलेलं नाही आहे. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, हे जरासं बंद करायला सांगायला आवाज आहे. सावंतवाडीपुरचं बोलायचं झालं तर सावंतवाडी पूर्वी कशी होती आणि आता कशी आहे हे तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. जिथं आज जगन्नाथराव भोसले सुंदर असं उद्यान झालेलं आहे, त्या ठिकाणी दलदल होती, मुलं त्याच्यामध्ये क्रिकेट खेळायची. आज ठिकाणी सुंदर असं उद्यान झालेलं आहे. या ठिकाणी संपूर्ण सावंतवाडीला स्टॉलचा विळखा बसलेला होता. अगदी बापूसाहेब महाराजांच्या समोर सुद्धा स्टॉल होते, पुतळ्याच्या समोर. संपूर्ण मार्केटमध्ये स्टॉल्स होते. हे सगळं काढून आपण इंदिरा गांधी व्यापारी संकुल बनवलं. तिथं बॅरिस्टर नाथपै सभागृह बनवलं, ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर सावंतवाडी संस्थानमध्ये आलेले होते. आणि एका दलित बांधवाच्या हातून एक खून घडलेला होता म्हणून त्याची केस बाबासाहेबांनी चालवलेली होती. त्याला न्यायाधीश म्हणून सावंतवाडीच्या राजाने त्या दलित इसमाला फाशीची शिक्षा दिली आणि राजा म्हणून त्यांना जे अधिकार होते त्या अधिकाराने ती शिक्षा माफसुद्धा केली. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या आत्मचरित्रामध्ये बापूसाहेब महाराजांचा उल्लेख आहे. आणि ती केस संपल्यानंतर ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी सभा घेतली त्या ठिकाणी आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने उद्यान विकसित केलेलं आहे. मैदान पूर्वी आपण कसं होतं बघितलेलं होतं, आता तिथं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स झालेला आहे. मोती तलावाचं सुशोभीकरण झालेलं आहे. लाखे वस्तीतील अनेक माझ्या भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांना माहिती आहे की पूर्वी लाखे वस्ती कशी होती. त्या ठिकाणी झोपड्या होत्या. एखाद्या झोपडीला आग लागली की त्यामध्ये तिथं राहणारे त्यांची परिस्थिती फार वाईट व्हायची. त्यांना बंगले सदृश्य घरं आपण करून दिलेली आहेत. हे सगळं आपल्याला विसरून चालणार नाही. आत्ता तुम्ही जर मान मागे वळून बघितली तर समोर जो कॉम्प्लेक्स दिसतोय ही संत गाडगे महाराज मंडई आहे. ह्याच्या आतमध्ये पार्किंगची व्यवस्था आहे. आतापर्यंत तुम्ही बाजारात आला की तिथं गाड्या लागलेल्या असतात, स्कूटर लागलेल्या असतात. ह्याच्यापुढे तुम्हाला असं आढळणार नाही. त्याच्यामध्ये अंडरग्राऊंड पार्किंग आहे. त्याच्यामध्ये फुलवाल्यांसाठी जागा आहे, फुलं विकण्यासाठी. भाजीवाल्यांसाठी भाजी विक्री करायची जागा आहे. त्याच्यामध्ये छोट्या छोट्या दुकानदारांचं पुनर्वसन केलं जाणार आहे. हे सगळं आपण का करू शकतो? हे करायला प्रेम लागतं जनतेबद्दल. तुम्ही जर या ठिकाणी बॅरिस्टर नाथपै सभागृहामध्ये आत्ता गेलात तर ते संपूर्ण एअर कंडिशन झालेलं आहे. तिथं आल्हाददायक असं फर्निचर घातलेलं आहे. तुम्ही त्याच्या शेजारी म्हणजे नगरपालिकेच्या शेजारी फायर ब्रिगेडची उत्कृष्ट अशी इमारत उभी राहिलेली आहे. बाहेरच्या व्यक्तीने आम्हाला येऊन काय सांगायचं की आम्ही विकास करावा? त्यांनी येऊन ह्या प्रत्येक गोष्टी बघितल्या पाहिजेत.
आता मी इथं आलो, तुम्ही येताना म्युझिकल फाउंटन सुरू होता की नाही मला माहिती नाही, परंतु मी येताना म्युझिकल फाउंटन चालू होता. अतिशय सुंदर असा म्युझिकल फाउंटन आज मोती तलावामध्ये चालू आहे. तो पर्यटकांचं आकर्षण केंद्र बनत आहे. जिमखाना मैदानावर तुम्हाला माहिती आहे की सचिन तेंडुलकर जेव्हा लहान होते त्यावेळेला रमाकांत आचरेकर सर सचिन तेंडुलकरना सावंतवाडीला घेऊन यायचे आणि त्यांनी क्रिकेटचे धडे सावंतवाडीच्या ग्राउंडवर सचिन तेंडुलकरना दिलेले आहेत. त्या ठिकाणी रमाकांत आचरेकर सरांच्या नावाने चांगली असं ड्रेसिंग रूम बांधलेली आहे, गॅलरी बांधलेली आहे. तिथं जर तुम्ही बघितलं तर 5 कोटीचं तालुका क्रीडा केंद्राचं काम चालू आहे. तुम्ही जर बाहेरच्या वाड्यामध्ये गेला तर तिथं आधुनिक असं मटन मार्केट बनलेलं आहे. मी हे सगळं तुम्हाला का सांगतो, हे सगळे ह्या गेल्या 2-4 वर्षामध्ये चालू असलेले प्रकल्प हे आहेत. त्याच्या शेजारी महिलांच्या सक्षमीकरणासाठी ट्रेनिंग सेंटर बांधलेलं आहे. तुम्ही जर सालेवाड्यामध्ये गेलात तर ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र आहे. ते आता पूर्वी ग्राउंड फ्लोअरचं होतं, आता ग्राउंड +2 असं ते झालेलं आहे. त्याच्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना चांगल्या सुविधा मिळतील. सावंतवाडी शहराला 24 तास पाणी पुरवठा करण्यासाठी 54 कोटी रुपये, छोटीशी रक्कम नाही, तब्बल 54 कोटी रुपये दिलेले आहेत. त्याच्यामध्ये अनेक पाण्याच्या टाक्यांची कामं पूर्ण झालेली आहेत. शहरामध्ये पाईपलाईन टाकायचं काम हे आता सुरू झालेलं आहे. लवकरच ते पूर्ण झाल्यानंतर 24 तास पाणी हे तुम्हाला सर्वांना मिळणार आहे. त्याच्यासाठी धरणाची उंची वाढवलेली आहे. तुम्ही आत्ता बोलत असताना संजू बोलला की शिरशिंग्याहून पाणी आणण्याची काही गरज नाही, कारण आपण आपल्या धरणाची उंची वाढवलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की माझगावला जे धरण होतं त्याच्यामध्ये पाणी पुरवठ्यासाठी वेगळे आरक्षण केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर केसरीवरून आपल्याला शुद्ध पाण्याचा पुरवठा होतो. त्या ठिकाणून जसं मिनरल वॉटर असतं तेवढं स्वच्छ पाणी केसरीवरून सावंतवाडीला येत असतं. आणि ह्या केसरीच्या वर घारपी नावाचं गाव आहे आणि ह्या घारपी गावामध्ये नवीन धरणाचं काम सुरू आहे. तिथून केसरी हे फक्त 2 ते 4 किलोमीटर आहे. आणि मग तिथल्या धरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर ते पाणी सुद्धा केसरीच्या धरणामध्ये येऊ शकतं आणि तिथून सावंतवाडीला मिळू शकतं. तर ज्यांना सावंतवाडीची माहितीच नाही ते सावंतवाडीसाठी काय करणार आहे. उगाच आपला जाहीरनामा काढला, त्याच्यामध्ये लिहिलं की शिरशिंगे धरण. तुम्हाला शिरशिंगे धरण माहिती तरी आहे का? शिरशिंगे धरणाचं काम बंद पडलेलं होतं. मी कॅबिनेटमध्ये भांडलो आणि 640 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला नुसता शिरशिंगे एका धरणासाठी. यांना काहीही माहिती नसतं. केवळ आज त्यांचा एकमेव उद्देश आहे की सावंतवाडीवर राज्य करायचं. कोण राज्य करणार? ज्यांचं लँड माफिया, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की लोकांच्या जमिनी बळकवणारी जी लोक असतात, असली लोक आज पैशाचा वर्षाव करतायत सावंतवाडी शहरावर. का करतायत? त्यांना हे शहरावर राज्य करायचं आहे. आणि म्हणून बॅकडोर एंट्री घ्यायची. नगराध्यक्षाचा उमेदवार केला, त्याला धड 2 शब्द मराठी सुद्धा बोलता येत नाही. बोलतं कोण? या लँड माफियाचे संबंधित जे नातेवाईक आहेत ते तिथं भाषणं करतात. आणि तुम्हाला हे मान्य आहे का? एक लँड माफिया सावंतवाडीवर राज्य करणं तुम्हाला मान्य आहे का? जरा जोरात बोला नाही म्हणून. एक असा आवाज आला पाहिजे की तुम्ही आता कमीत कमी 1,500 लोक इथं आहात. प्रत्येकाने ठरवलं आम्ही 4-4 लोकांची मतं मिळवणार, तरी तुम्ही नगराध्यक्षांना निवडून आणू शकता की नाही? आणि म्हणून बोलायला शिका, घाबरायचं नाही आपण. माझ्या विरुद्ध सुद्धा पाण्यासारखा पैसा खर्च केला. तुम्ही मला निवडून दिलं की नाही? 4थ्यांदा निवडून दिलं. का निवडून दिलं? या शहराने मला जन्म दिलेला आहे. या शहराचे माझ्यावर उपकार आहेत. माझे आजोबा असतील, वडील असतील, सगळ्यांना या शहराने प्रेम दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे या शहरावर मी तेवढंच प्रेम करतो जेवढं शहराच्या नागरिकांनी माझ्यावर प्रेम केलेलं आहे. मला तब्बल 4 वेळा सावंतवाडी मतदारसंघामध्ये कंटिन्युअस 3 वेळा कोणीही आमदार निवडून येत नाही अशी या मतदारसंघाची ख्याती होती. तुम्ही मला 3ऱ्यांदा निवडून दिलं. एवढंच नाही तर गेल्या खेपेला परत एकदा निवडून 4थ्या वेळा तुम्ही मला निवडून दिलेलं आहे. हे प्रेम का तुम्ही देता? मला ज्या वेळेला मी आमदारकीच्या उमेदवारीला उभा राहतो त्या वेळेला सर्वाधिक लीड मला सावंतवाडी शहराने दिलेला आहे. लक्षात ठेवा, माझ्या लीडमध्ये सगळ्यात जास्त वाटा हा सावंतवाडी शहराचा राहिलेला आहे. आणि म्हणून या शहराला मी माझं घर समजतो. आणि हे कुठल्याही परिस्थितीमध्ये माफियाच्या हातामध्ये हे शहर जाणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. कारण सावंतवाडीची संस्कृती आहे. ही संस्कृती बापूसाहेब महाराजांनी आपल्याला शिकवली, ज्यांना राम राजा म्हटलेलं होतं. परंतु आज परिस्थिती काय आहे? आज समोरचा तलाव आहे तो सुद्धा आपला आहे म्हणून केस घातलेली आहे. वस्तुस्थिती आहे ना,
मग तुम्ही त्या ठिकाणी नगराध्यक्ष होता तेव्हा तुम्ही चांगले वकील दिले. कोणाच्या विरुद्ध दिले? राजघराण्याच्या विरुद्ध दिले. राजघराणं असं कधी नव्हतं. त्यांनी कधी पब्लिक प्रॉपर्टीवर कधी आपला अधिकार सांगितला नव्हता. आज हॉस्पिटल आमचं, तलाव आमचा, रेस्ट हाऊस आमचं, हे काय चाललेलं आहे? मनाचा मोठेपणा दाखवा, बापूसाहेब महाराजांचा वारसा जपा आणि मग तुम्ही काय राजघराणं म्हणून मतं मागावी? आम्हाला सुद्धा इतिहास दिलेला आहे, परंपरा दिलेली आहे. माझ्या आजोबांना त्यावेळेच्या राजांनी नगरशेठ म्हणून किताब दिलेला आहे. का दिला? त्यांनी हजारो लोकांना कामाला लावलं, हजारो लोकांना पोटाला लावलं. मग ती परंपरा तुम्हाला आम्हाला चालवायची आहे. आम्हाला काय असे लोकांच्या जमिनी विकून आणि जमिनीचं सौदे करून लोकांना फसवून जे लोक मोठे झालेले आहेत त्याच पैशाचा वर्षाव करतील सावंतवाडी शहरावर. पण ह्याला सावंतवाडी शहरातल्या नागरिकांनी भुलता कामा नये. ही अपप्रवृत्ती आपल्या शहरामध्ये येता कामा नये. हे प्रत्येक तुमच्या नागरिकांचं कर्तव्य आहे. प्रत्येकाने ठरवा की या अपप्रवृत्तीला आम्ही शहराच्या बाहेर घालवणार. सुदैवाने त्यांचं ऑफिस सुद्धा झाले ना, नगरपालिकेच्या बरोबर बाउंड्रीच्या बाहेर आहे. त्यांना तिथं त्यांच्या ऑफिसमध्ये पाठवून द्या. नकोच असली संस्कृती आम्हाला. आम्हाला शांतता पाहिजे. एक काळ असा होता की ह्या गांधी चौकामध्ये फायरिंग झालेलं होतं, पोलिसांनी फायरिंग केलेलं होतं. त्या क्षणाला आणि त्याच्यानंतर आमचं राज्य आलं ह्या नगरपालिकेमध्ये. गेली 30 वर्ष आम्ही ह्या नगरपालिकेवर राज्य करतोय. एक दंगल झालेली नाही सावंतवाडीमध्ये. हे सावंतवाडीचं वैशिष्ट्य आहे. सावंतवाडीची शांतता हे सावंतवाडीचं वैशिष्ट्य आहे. सावंतवाडीमध्ये परस्परांवर केलेलं प्रेम. जर 25 तारीख असेल आणि त्या ठिकाणी मास होतो रात्रीच्या वेळेला ख्रिश्चन धर्मियांमध्ये, दुसऱ्या दिवशी ख्रिसमस असतो. प्रत्येक मासला मी त्या ठिकाणी हजर असतो. प्रार्थना करणारा त्या प्रार्थनेमध्ये सहभागी होतो. ईदचा दिवस असेल तर त्यांची प्रार्थना संपल्यानंतर प्रत्येकाला एक फूल देण्यासाठी मी मशिदीच्या बाहेर उपस्थित असतो. तेवढ्याच प्रेमाने आमच्या दिवाळी असेल तर विठ्ठल मंदिरामध्ये उपस्थित असतो. शेवटी ही आमची संस्कृती आहे. ही सावंतवाडीची संस्कृती आहे. ही शांततेची संस्कृती आहे. ही शांतता बिघडता कामा नये. आज बाहेरच्या वाड्यामध्ये 4-4 अपक्ष उमेदवार उभे केलेले आहेत. कशासाठी उभे केले? आमची मतं खायला उभे केलेले आहेत. विचार करा कशासाठी. आज विरोधी पक्षाचा एखादा उमेदवार असेल तर त्याला फायनान्स केलं जातं. कशाला? आमची मतं खायची म्हणून. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, विरोधी पक्षाला जी मतं घातली जाणार ही मतं भाजपला मतं घातल्यासारखी आहेत. त्यांना अजिबात मतं घालू नका, कारण ते कधीच निवडून येणार नाही आहेत. आणि म्हणून भाजपने तरी हे सगळं का केलेलं आहे? आम्ही युतीमध्ये एकत्र आहोत. महाराष्ट्रामध्ये आमची महायुती आहे. आम्ही महायुतीमध्ये एकत्र आहोत. इथं सुद्धा आम्ही महायुती करू शकलो असतो, पण त्यांनी मुद्दाम केलेले नाही. कारण त्यांना राजकीयदृष्ट्या कटकारस्थान करायचं आहे. राणेसाहेब आपले खासदार आहेत. त्यांनी सांगितलेलं होतं की युती करूनच निवडणुका लढवायच्या आहेत. ऐकलं का त्यांचं कोणी? एवढा मोठा नेता जो अगदी महाराष्ट्रामध्ये विपरीत परिस्थिती असताना खासदारकीला निवडून आलाय. कसे आले? तर रत्नागिरी जिल्ह्यामधलं 1 लाखाचं डेफिसिट होतं. 1 लाखाचं डेफिसिट सिंधुदुर्ग जिल्ह्याने भरून काढलं. 1,40,000 मतं दिली जादा, आणि त्याच्यामुळे 40,000 मतांनी ते निवडून आले. मग एवढं प्रेम ज्या राणेसाहेबांवर आम्ही दिलेलं आहे. अनेक वेळेला माझा सुद्धा संघर्ष झाला आहे ना राणेसाहेबांच्या बरोबर. मी कुठे नाही म्हणून सांगतो. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की संघर्ष हा विचाराचा पाहिजे. तो विचाराचा संघर्ष होता. ज्या क्षणी तो संघर्ष संपला त्या क्षणी आम्ही एकत्र आलो. आणि आज सुद्धा माझे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध हे राणेसाहेबांच्या बरोबर आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं. मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपण उभं राहून आणि टाळ्या वाजवून एकनाथ शिंदे साहेबांचं स्वागत करावं. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांना टाळ्याच्या कडकडात त्यांचं आपण सर्वजण स्वागत करूया. शिवसेना आगे बढ़ो, एकनाथ शिंदे आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? या ठिकाणी शिंदे साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट आणि स्वर्गीय आनंदजी दिघे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.
या ठिकाणी आपले सगळ्यांचे लाडके आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर यांना विनंती करतो की आपलं त्या ठिकाणी मनोगत पूर्ण करावं. आणि म्हणून आपण लक्षात घ्या की या शहराला जे जे पाहिजे ही प्रत्येक गोष्ट मला माहिती असते. या शहरामध्ये जुन्या शाळा होत्या, आज 1 नंबर शाळा, 2 नंबर शाळा, सर्वांना पूर्ण नवीन बिल्डिंग दिलेल्या आहे. या ठिकाणी 6 नंबरची शाळा आहे, तिथे रेसिडेन्शियल स्कूल मंजूर केलेलं आहे. जवळजवळ 7 कोटी रुपये हे नुसतं रेसिडेन्शियल स्कूल बांधायला त्यांना दिलेले आहे. आणि म्हणून आपण अनेक जे प्रकल्प करतोय त्यांचा नुसता जाहीरनामा आहे. इथं तर आम्ही योगा सेंटरसाठी पैसे मंजूर केलेले आहेत. नरेंद्र उद्यानवर जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी इको टुरिझमचं सेंटर आहे, त्या ठिकाणी टेंट हाऊसेस आहे, ट्री हाऊसेस होत आहेत. आणि त्याच्यामुळे विकास कसा करायचा हे आम्हाला कोणी शिकवण्याची गरज नाही. आज गरज कसली आहे, मगाशी मी तुम्हाला सांगत होतो, राणे साहेबांच्या बद्दल सांगत होतो. माझ्यावर येऊन टीका केली त्यांचे पालकमंत्र्यांनी की तुम्ही त्यांच्या विरुद्ध संघर्ष केला. मी संघर्ष जरूर केला, परंतु तो तत्वासाठी असलेला संघर्ष होता. मी त्यांच्यावर कधीही व्यक्तिगत टीका केलेली नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून सहजासहजी आम्ही एकत्र आलो. आज सुद्धा राणे साहेबांचे आशीर्वाद तेवढेच माझ्याबरोबर असतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आपल्याला मला एकच गोष्ट सांगायची आहे, हे एक षडयंत्र आहे. राणे साहेबांनी सांगितलेलं होतं की युती करून निवडणुका लढवा, असं सांगून सुद्धा त्यांचं ऐकलं गेलं नाही. आम्ही सांगत होतो युती करून निवडणुका लढवूया, ऐकलं गेलं नाही. का ऐकलं गेलं नाही? त्यांना नेतृत्व संपवायचं आहे, त्यांना राणेसाहेबांचं नेतृत्व संपवायचं आहे, माझं नेतृत्व संपवायचं आहे आणि त्यांना स्वतःचं नेतृत्व एस्टॅब्लिश करायचं ह्या जिल्ह्यामध्ये. हे कोण आहेत त्यांचं मी नाव घेणार नाही, पण तुम्ही त्यांना चांगलं ओळखता. काय मिळवता ते आणि पैशाचा वर्षाव करून कोणाला शिकवतायत? सावंतवाडीची जनता पैशाला विकली जाणारी नाही, एवढं मी ठामपणे तुम्हाला सांगतो. सावंतवाडीला एक परंपरा आहे आणि सावंतवाडीची जनता कधीही पैशाने विकली गेली नाही, पुढे विकली जाणार नाही. आणि म्हणून उद्या येणारी सत्ता ही आमचीच असणार, एवढं मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. आणि म्हणून आपल्याला 2-3 गोष्टी सांगून मी माझं भाषण संपवतो, कारण आपल्याला सगळ्यांनाच एकनाथ शिंदे साहेबांचं भाषण ऐकायचं आहे. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा त्यांनी मुद्दा काढला. काय आहे वस्तुस्थिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या? यांनी हॉस्पिटल आपल्या मालकीचं आहे असा दावा केलेला होता आणि त्याच्यामध्ये रत्नागिरीच्या कोर्टामध्ये, डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये जो निकाल झाला त्याला हायकोर्टाने स्टे दिलेला होता. मी कॅबिनेटपर्यंत जाऊन, त्यावेळेला मी मंत्री होतो, यांना 54 गुंठे जागा त्यातली वेगळी काढून देण्याचं मान्य केलं. यांनी सह्या केल्या, पण सह्या करण्यापूर्वी अशा अटी घातल्या की त्या अटी कधीही यांची जी कन्या आहे, आमच्या युवराज्ञी आहेत, त्यांना कधीही मान्यता न होणाऱ्या कंडिशन होत्या. आणि त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यावर सही नाही केली आणि त्याच्यामुळे मल्टी स्पेशालिटीचं काम थांबलेलं आहे. मी किमान 5 ते 10 वेळा त्यांच्याकडे गेलो की या अटी काढून टाका, साध्या MOUवर सह्या करा. त्यांनी काही तयारी दाखवली नाही. आणि आज मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल दुसऱ्या जागेवर बांधूया असं ते आम्हाला सांगतायत. आमच्या हक्काची जागा आहे ती. तुम्ही नाही दिल्या सह्या तर आम्ही कोर्टामध्ये जाऊन ती जागा मिळवू आणि त्याच ठिकाणी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारू, हे मी तुम्हाला अतिशय ठामपणे सांगतो. आणि 5-5 वर्ष जे हॉस्पिटलचं टेंडर झालेलं आहे, ज्याची एजन्सी फायनलाइज झालेली आहे, 5-5 वर्ष तुम्ही ती कामं अडवता. तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे. आणि मग तुम्हाला काय अधिकार दिलेला आहे? आज तुम्ही तलाव स्वतःचा आहे म्हणून सांगता, तलावाच्या संदर्भात म्युन्सिपाल्टीवर केस दाखल केलेली आहे. उद्या तुमच्याच घरातली सून ही म्युन्सिपाल्टीमध्ये नगराध्यक्ष बनणार आणि तीच तुमच्या विरुद्धची केस लढवणार का? उद्या ती मोती तलाव तुमच्या ताब्यात देणार, नगरपालिकेचा मोती तलाव राहणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. याला कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट म्हणतात इंग्रजीमध्ये. आपल्याच ज्यांना कुठलं तरी त्याच्यामध्ये हेतू आहे अशा माणसाने त्या खुर्चीवर बसायचं नसतं आणि ही नैतिकता आहे. आणि म्हणून त्यांना या नगराध्यक्ष पदावर बसण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही, हे मी अतिशय स्पष्टपणे सावंतवाडीच्या जनतेला सांगू इच्छितो. आणि म्हणून केवळ मी युवराज्ञी आहे म्हणून मी नगराध्यक्ष होणार चालणार नाही. अगोदर तुमची केस मागे घ्या. नगरपालिकेच्या विरुद्ध केस घातलेली आहे ना, मोती तलाव आमचा आहे म्हणून, केस मागे घ्या आणि नंतर इलेक्शन लढवा. अशा नाही इलेक्शन लढवता येणार तुम्हाला. मी राजघराण्याचा अतिशय आदर ठेवतो. मला स्वतः शिवरामराजे भोसलेंनी राजकारणामध्ये आणलं, परंतु आदर ठेवणं याचा अर्थ तत्वाला तिलांजली देणं नाही. तुम्हाला हे लक्षात ठेवलं पाहिजे की मोती तलावाची केस मागे न घेता कशाला निवडणूक लढवली आहे?
उद्या सुद्धा मागे घेऊ शकता. उद्या मागे घ्या आणि उद्या संध्याकाळी अनाऊन्स करा की आम्ही केस मागे घेतली आहे आणि नंतर लोकांची मतं मागा. अशी मतं नाही मागता येणार. त्याच्यानंतर मला भाषण संपण्यापूर्वी एवढंच सांगायचं आहे की आमचे उमेदवार ह्या केपेला मला अनेक लोकांनी कौतुक केलं की तुम्ही नवीन नवीन चेहरे दिलेले आहेत. आमच्या ज्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत या स्वतः ॲडव्होकेट आहेत, बार असोसिएशनचे सावंतवाडीचे आहेत, त्याच्या अध्यक्ष आहेत, नोटरी आहेत आणि त्याच्यामुळे अतिशय तुम्ही त्यांचं भाषण ऐकलं असणार. 40 मिनटं भाषण केलं म्हणून 40 मिनटं भाषण केलं त्याच्यामुळे मला भाषणाचा वेळ माझा कट झाला साहेब. कारण तुम्ही येऊन मी भाषण करणं बरोबर नाही तुमच्यासमोर, म्हणून मी म्हटलं होतं थोडंसं. तर तुमचं लक्षात आलं असणार की त्यांना मराठी येतं आणि कोकणी सुद्धा चांगलं येतं. तुम्ही गेल्यात आणि काहीतरी बोलल्यात तर समोरच्या व्यक्तीत समजूक तर हवा की नाही हवा मा काय. नुसतं जर तुमच्याकडे बघत राहिलो नगराध्यक्ष चलात का काय तुम्ही जाऊन परत मराठीत बोलू का आणि इंग्रजीत बोलू का याचा विचार तुम्ही करू गयो असं मला वाटतं. आणि म्हणून मराठी तरी बोला, कोकणी तरी बोला आणि नंतर मग तुम्ही म्हणा की आम्हाला लोकांचं प्रतिनिधित्व करायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला अतिशय नम्रपणे सांगतो, आमच्या जेवढ्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सक्षम आहे तेवढेच आमचा प्रत्येक उमेदवार सक्षम आहेत. किमान 4 ॲडव्होकेट आमच्या पॅनलमधून उभे आहेत. आमच्या पॅनलमधून सूर्याजीसारखा एक उमेदवार आहे जो स्वतः ॲम्ब्युलन्स घेऊन रुग्णांना घेऊन येतो, स्वतः सर्वांना रक्तदान करतो. असे उमेदवार तुमच्याकडे आहेत का? असे उमेदवार आम्ही दिले का दिले? आम्हाला उद्या सावंतवाडी सुंदर बनवत असताना ती आरोग्यदायी सुद्धा बनवायची आहे. म्हणून असे आमचे उमेदवार आहेत की जे दिवस रात्र लोकांसाठी काम करतात. आमच्यापैकी अनेक उमेदवार ॲडव्होकेट आहेत. अनेक लोक स्वतःला ॲडव्होकेट म्हणतच नाही. आमचं सुरेंद्र बांदेकर आहे, मलाच माहिती नव्हतं की ॲडव्होकेट आहे म्हणून, कारण त्याने दिवस रात्र ते देवाचीच पूजा करत असतात. कधी वकिली करतील अशी मला गॅरंटी नाही. आमचे संजीव परब परखड बोलतात, परंतु मोती तलावचा मुद्दा मात्र त्यांनी अचूकपणे मला नेहमी सांगत होते तुम्ही मोती तलावाबद्दल बोलत नाही, मोती तलावाबद्दल बोलत नाही. आणि त्यांनी एक स्लिप काढली ह्याची, ती छोटीशी रील असते ना तशी रील काढली आणि त्याच्यामध्ये भाषण दाखवलं की मोती तलाव कोणाच्या तरी मालकीचा होणार आणि नंतर मग त्याच्यामध्ये अशा बिल्डिंग वर आलेल्या दाखवल्यात त्या पाण्यातून. आणि मग हे म्हणतात की त्यांनी त्या इमारती वर आलेल्या दाखवलेल्या आहेत. खरं तर शिंदे साहेबांनी बोललं पाहिजे, पण तुम्ही समोर दिसला की मला काही आवडत नाही बोलायचं आणि त्याच्यामुळे एवढं प्रेम तुमच्यावर केलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा बघा, कोणालाही कटकारस्थान करून संपवता येत नाही. मला संपवायला म्हणून तुम्ही सावंतवाडीवर पैशाचा पाऊस पाडला तर सावंतवाडीची जनता ते कदापिही सहन करणार नाही. एवढं प्रेम कायम सावंतवाडीच्या जनतेने मला दिलेलं आहे. मी काल सांगितलं नाही, आज सुद्धा तुम्हाला सांगतो, मी 4 वेळा आमदार झालो. 4ही वेळेला मला सगळ्यात जास्त लीड कोणी दिलं तर ते सावंतवाडीच्या जनतेने दिलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे कितीही पैसे वाटवा फरक पडणार नाही, आम्हीच निवडून येणार. आणि लक्षात घ्या, जे पैसे वाटतात ते पैसे वसूलसुद्धा करतात. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की हे कुठेतरी आपल्याला थांबवलं पाहिजे. ही अनिष्ट प्रवृत्ती, ही कीड आहे. ही कीड आपल्या शहरामध्ये येण्यापासून याला वेळेवर रोखलं पाहिजे. नाहीतर आज अनेक ठिकाणी जाऊन बघा, लोक रडतायत की आमच्या जमिनी लुबाडल्या म्हणून. आणि त्या गरीब लोकांच्या जमिनी लुबाडलेला जो घाणेरडा पैसा आहे ना, त्या पैशाचा वर्षाव जर करत असतील तर त्या पैशाला सावंतवाडीकरांच्या घरामध्ये स्थान नाही. एवढं तुम्ही निश्चितपणे लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की तुमचं प्रत्येक मत हे धनुष्यबाणाला मिळालं पाहिजे. तुम्हाला प्रत्येकाला 3 मतं आहेत. उमेदवार कोण आहे बघू नका. प्रत्येक वेळेला तुमच्या बॉक्सवर, एका बॉक्सवर 2 ठिकाणी धनुष्यबाण असणार, एका बॉक्समध्ये एका ठिकाणी धनुष्यबाण असणार. प्रत्येक वेळेला धनुष्यबाणाच्या 3ही ठिकाणी बटन दाबा आणि तुम्ही शिवसेनेला प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढी आपल्याला नम्र विनंती करतो. आणि एकच गोष्ट सांगतो, मोठ्या प्रमाणात भगिनी इथं आहेत. तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना कोणी आणली? एकनाथ शिंदे साहेबांनी आणली. आणि तुमचा तो लाडका भाऊ ज्यावेळेला तुम्हाला भेटायला आला त्यावेळेला तुम्ही अगदी आता जवळजवळ 3-4 तास वाट बघत थांबलेले आहात. माझी खात्री आहे की तुम्ही सगळ्यांनी बघून घ्या की ज्यांनी तुम्हाला लाडकी बहीण योजना दिली ते कसे आहेत. माझ्या इलेक्शनच्या वेळेला सुद्धा प्रचाराला इथं आले आहेत आणि पुन्हा एकदा तुम्हाला आले. परंतु माझ्या इलेक्शनच्या वेळेला ज्यावेळेला प्रचाराला आले त्यावेळेला हा मुद्दा तेवढा महत्त्वाचा नव्हता जेवढा आज आहे.
कारण त्यांनी ती योजना कायम ठेवून दाखवली. केवळ इलेक्शनपुरती योजना आणली नाही, तर योजना कायम ठेवली. अशा एकनाथ शिंदे साहेबांचं मी मनापासून सावंतवाडी शहरामध्ये स्वागत करतो. सिंधुदुर्गचे दुसरे सुपुत्र आदरणीय उदयजी सामंत साहेब, जे नेहमीच खंबीरपणे आमच्या पाठीमागे, सर्वांच्या पाठीमागे उभे असतात. आमच्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सुद्धा आहे, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत करतो. आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका, कुठल्याही प्रेशरखाली येऊ नका. शिवसेनेला प्रचंड बहुमताने विजयी करा, तेवढं आपल्याला आवाहन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद दीपक भाई. यानंतर शिवसेनेचा बुलंद आवाज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं मनोगत या ठिकाणी होईल. सर्वांना विनंती आहे की टाळ्यांच्या गडगडाटात या ठिकाणी पुन्हा एकदा शिंदे साहेबांचं आपण स्वागत करूया. अरे आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीला प्रचाराला उपस्थित माझे सहकारी मंत्री उदय सामंतजी, शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते आणि या विभागाचे लोकप्रिय आमदार माजी मंत्री दीपकभाई केसरकरजी, त्याचबरोबर जिल्हा प्रमुख सच्चिदानंद परब आणि आपल्या उमेदवार नगराध्यक्षपदाच्या ॲडव्होकेट सौ नीता सावंत कविटकर आणि प्रेमानंद देसाई, राजन पोकळे, अशोक दळवी, नारायण राणे, गणेश प्रसाद गबस, यशस्वी सौदागर, भारती मोरे, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, खूप नाव आहेत. व्यासपीठ मोठं आहे आणि हे आमचं वैभव आहे आणि समोर बसलेलं आमचं ऐश्वर्य आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी विनंती करायला आलोय की आपल्या उमेदवार लाडकी बहीण नीता सावंत कविटकर यांना 2 तारखेला आणि त्यांच्या संपूर्ण पॅनलला विजयी करण्याची विनंती मी आपल्याला करतो. माझ्या लाडक्या बहिणी खूप मोठ्या प्रमाणावर इकडे आहेत, लाडके भाऊही आहेत, पण मी सगळ्यांनाच, केसरकर साहेब बराच वेळ झाला ना इकडे थांबून ये, आणि मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. थोडी थंडी आहे, पण तरी सुद्धा आपण या ठिकाणी एवढा वेळ बसलात त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये मी गेले 10-15 दिवस फिरतोय, रोज 6, 7, 8 सभा घेतो आणि कधी कधी शेवटच्या सभेला जायला उशीर होतो. एकदा विटा, परवाच्या दिवशी सांगलीला 9:45 वाजता आम्ही पोहोचलो, परंतु 9:45 वाजता देखील एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या लाडक्या बहिणी उपस्थित होता. एकही लाडकी बहीण हटली नाही, बसून राहिली आणि मी येईपर्यंत वाट बघत बसली. मी त्यांची माफी मागितली, क्षमा मागितली. लाडके भाऊही होते मोठ्या संख्येने. आणि हे प्रेम जे आहे, हे प्रेम महाराष्ट्रामध्ये मला पाहायला मिळतंय. असंच प्रेम विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मी पाहिलं. सगळीकडे लाडक्या बहिणींची मोठ्या लक्षणीय संख्या, लाडके भाऊ सर्वजण मोठ्या प्रमाणामध्ये. मग शासन आपल्या दारीचा कार्यक्रम, लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम असू द्या, कुठलाही कार्यक्रम असू द्या, सभा असू द्या, लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित राहायच्या. आणि म्हणून तेच चित्र मला आता दिसतंय. लाडक्या बहिणींनी ठरवलेलं आहे की लाडक्या भावाच्या पाठीशी उभं राहायला. आणि म्हणून मी इथं आपल्याला सांगू इच्छितो, ज्या उमेदवारांच्या मागे महिला, मतपेटीत त्यांचा नंबर पहिला. आणि माझी लाडकी बहीणच उभी आहे आणि लाडक्या बहिणी पण खूप मोठ्या प्रमाणावर आहेत, लाडके भाऊ आहे. आणि अतिशय सर्व जे पॅनल आहे, अतिशय मजबूत पॅनल आहे. वकील याच्यामध्ये आहेत,
सुशिक्षित लोक आहेत आणि सगळं जे काही विजन असणारे लोक, या विकासाचं विजन असणारे लोक या निवडणुकीमध्ये उभे आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करेन, खरं म्हणजे कोकण आणि शिवसेना हे जे काही नातं आहे, बाळासाहेबांचं आणि शिवसेनेचं नातं, हे नातं कोणी तोडू शकत नाही. शिवसेना आणि कोकण कधीच कोणी वेगळं करू शकत नाही. आणि म्हणून कोकणाने नेहमी शिवसेनेला भरभरून दिलंय. या विधानसभेच्या निवडणुकीत पण कोकणातून 9 पैकी 8 शिवसेनेचे आमदार निवडून आपण दिले. हा इतिहास घडवला आपण. एक माणूस फक्त 1200 मताने पडलाय, नाही तर 100% शिवसेनेला विजयी करण्याचं काम आपण केलंय. त्याबद्दल देखील मी मनापासून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने या ठिकाणी अख्खी सावंतवाडी, केसरकर आपल्या दीपकजींनी सांगितलं की त्यांनी काय काय केलं. दीपक केसरकर नगरपालिकेच्या नगराध्यक्षांचे अध्यक्ष होते, नगराध्यक्षांचे अध्यक्ष. आणि म्हणून मला उदय सामंत मगाशी सांगत होते की म्हणून त्यांना नगरपालिकेचा जो अनुभव आहे या ठिकाणी त्यांनी कथन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने दीपक केसरकर यांनी या सावंतवाडीवर प्रेम केलं, आपल्यावर प्रेम केलं, आणि आपण देखील दीपक भाऊंवर प्रेम तसंच केलं. आणि म्हणून चौथ्यांदा तुम्ही निवडून आले आणि विजयाचा चौकार मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी मारला. आणि त्यासाठी तुम्हाला धन्यवाद देतो. एक आदर्श आमदार, एक आदर्श लोकप्रतिनिधी काय असतो हे दीपक केसरकर यांच्या रूपाने आपण महाराष्ट्राला दाखवलेलं आहे. आणि म्हणून मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि मनापासून त्यांनाही शुभेच्छा देतो. आज ही निवडणूक जी आहे नगर परिषदेची, ही निवडणूक छोटी असली तरी सुद्धा ही निवडणूक तुमच्या सावंतवाडीच्या भवितव्याचा फैसला करणारी आहे, सावंतवाडीचं भवितव्य घडवणारी आहे, सावंतवाडीचा विकास घडवणारी आहे, तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य घडवणारी आहे. आणि म्हणून ही निवडणूक आपल्याला महत्त्वाची आहे. आणि म्हणून 2 तारखेला जे दीपक केसरकरजींनी आपल्याला जी विनंती केलेली आहे त्यांनी सगळं सांगितलंय की उमेदवार कोण कसा आहे, कुठल्या पक्षाचा उमेदवार काय, शिवसेनेचा उमेदवार काय, शिवसेना काय करते, हे सगळं सविस्तर त्यांनी सांगितलं. आणि म्हणून कोकण हा शिवसेनेचा अभेद्य गड आहे. जय महाराष्ट्र ही घोषणा या कोकणातून जन्माला आली आणि त्याचा देखील आम्हाला सार्थ अभिमान आहे. कोकणातल्या जनतेने नेहमीच भरभरून प्रेम शिवसेनेला दिलेलं आहे आणि कोकणी माणसाने शिवसेनेला कधी अंतर दिलं नाही आणि शिवसेनेने देखील कोकणी माणसाला कधी अंतर दिलं नाही. आणि म्हणून इथल्या लोकांनी, इथल्या जनतेने नेहमी भरभरून शिवसेनेला दिलंय. याचा जेवढे आभार मानायचे तेवढे कमी होतील. आणि म्हणून शिवसेना पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरली आहे. मगाशी मी येताना केसरकरांचं भाषण ऐकत होतो की विचारांची लढाई असावी, विचार आणि विचारांची लढाई लढणारे आणि विचारांनी बाळासाहेबांचे विचार पुढे नेणारे आमची शिवसेना आहे. बाळासाहेबांचे विचार जेव्हा पायदळी तुडवू लागले त्यावेळेस या एकनाथ शिंदेने उठाव केला आणि या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने तो स्वीकारला आणि 80 जागा विधानसभेत आपण लढवल्या आणि त्यापैकी 60 आमदार तुम्ही आम्हाला निवडून दिले. हा देखील एक इतिहास आहे, महाराष्ट्रातला इतिहास आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी ही निवडणूक जी आहे ही निवडणूक आपल्या अतिशय महत्त्वाची आहे. या लाडक्या बहीण योजनाच्या बद्दल केसरकरांनी सांगितलं. मी आपल्याला सांगू इच्छितो, मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातून आलोय. एका शेतकऱ्याच्या कुटुंबात माझा जन्म झाला. मी गरिबी पाहिली आहे, माझ्या आईची पत्नीची तगमग पाहिली आहे, काटकसर पाहिली आहे, कसा महिना चालवायचा हे पाहिले, डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस मी ठरवलं माझ्या या महाराष्ट्रातल्या माता भगिनींसाठी काहीतरी चांगला निर्णय घ्यायचा आणि त्यामधूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जन्माला आली आणि लाडकी बहीण योजना सुरू झाली. अनेक लोकांनी अडथळे आणले, अनेक लोक म्हणाले फक्त घोषणा आहे,
ये चुनावी जुमला आहे, ही काही योजना होणार नाही. परंतु एकनाथ शिंदे तुमचा भाऊ तिथं मुख्यमंत्री म्हणून बसला होता, जे बोलतो ते करून दाखवतो, आणि म्हणून योजना सुरू झाली. योजना सुरू झाली आणि आता काही लोक अफवा पसरवतात, पण मी सांगतो कोणी माईका लाल आला तर हे लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हे सुरू केलेली सर्वसामान्य लोकांसाठी. काही किती सक्सेस स्टोरी बघतो आपण, काही 10 माझ्या लाडक्या बहिणी एकत्र आल्या, 20 आल्या, 50 आल्या, 100 आल्या. काही बचत गट केले, क्रेडिट सोसायटी केली, छोटे मोठे व्यवसाय करू लागले. काही लोकांनी आपल्या घराला आधार दिला. एक एक जर त्यांच्या कहाण्या ऐकल्या तर अंगावर शारे येतील. आणि म्हणून एक लाडकी बहीण योजना की अशी योजना आहे की या सर्वसामान्य लाडक्या बहिणींच्या जीवनाला आधार देणारी आहे. आणि म्हणून आता स्वतःच्या खात्यातले पैसे स्वतः काढून घेण्याचा अधिकार तुम्हाला दिला आहे. आर्थिक स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणी बरोबर आम्ही लेक लाडकी लखपती योजना केली व मुलींचं उच्च शिक्षणाची योजना केली. त्याचबरोबर एसटी मध्ये 50% सवलत दिली. किती निर्णय घेतले, किती निर्णय आमच्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी सन्मान योजना केली. लाडक्या भावांसाठी देखील आपण मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना केली. आणि म्हणून या एकीकडे विकास आणि एकीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. आता देखील मला वाटतं आपण केसरकर साहेब या ठिकाणी किती पैसे दिले मला माहित नाही. मी मुख्यमंत्री असताना 190 कोटी रुपये या ठिकाणी आपण या सावंतवाडीसाठी दिले. नळपाणी योजनेसाठी 58 कोटी, 15 कोटी संत गाडगेबाबा मंडई, 5 कोटी अग्निशमन केंद्र, असे अनेक आपण निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत. हे सर्व शिवसेनेने केलंय. तुमच्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना केलंय. केसरकर साहेब फक्त आणि फक्त या ठिकाणी या आपल्या सावंतवाडीच्या विकासासाठीच आपल्याकडे यायचे. सावंतवाडीचा विकास झाला पाहिजे, सर्व सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, ही भावना त्यांच्या मनामध्ये आहे. आणि एक अभ्यासू अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही त्यांना निवडून दिलं. तुम्ही नशीबवान आहात की खऱ्या अर्थाने सावंतवाडीचा विकास करायचा असेल तर या ठिकाणी आपला शिवसेनेचा हक्काचा नगराध्यक्ष आपल्याला निवडून द्यावा लागेल. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय की संपूर्ण टीम जी आहे, टीम आपण उभी केलेली आहे. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की आपली ही जनता जी आहे, कोकणातली माणसं साधीभोळी आहेत, परंतु एकदा काय त्यांनी निश्चय केला की ते मागे हटत नाहीत. आणि म्हणून मगाचे केसरकर साहेबांनी सांगितलं की सावंतवाडीकरांना कोणी विकत घेणारा पैदा झाला नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण तुम्ही स्वाभिमानी आहात. या ठिकाणी तुम्हाला विकास पाहिजे आहे, या ठिकाणी इथं परिवर्तन पाहिजे आहे, या ठिकाणी या सावंतवाडीचा काया पालट आपल्याला पाहिजे. आणि म्हणून जे जे आम्ही केलं ते आपल्या समोर आहे. 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री पदाच्या काळात हा एकनाथ शिंदे संपूर्ण महाराष्ट्रभर फिरला. मला लोक बोलायचे तुम्ही झोपता कधी, उठता कधी, जेवता कधी. मी त्यांना सांगायचो एकनाथ शिंदे झोपा काढायला नाही आलाय, विरोधकांच्या झोपा उडवायला आलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी तुम्हाला सांगतो 2.5 वर्षात 2.5 तासापेक्षा कधी मी जास्त झोपलो नसेल. कारण शेवटी मुख्यमंत्री म्हणून जेव्हा जेव्हा कुठेही आपत्ती, संकट, इर्षाळवाडी असेल, पूर असेल, महापूर असेल, जिथे संकट तिथे एकनाथ शिंदे, जिथे आपत्ती तिथे एकनाथ शिंदे पोहोचला. एक सर्वसामान्य कुटुंबातून एक जमिनीशी नाळ जुळलेला हा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून मी जेव्हा सीएम होतो तेव्हा लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता मी डीसीएम आहे. आता लोकच म्हणतात डेडिकेटेड टू कॉमन मॅन. काय प्रॉब्लेम आहे? कॉमन मॅन म्हणजे सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे, त्याच्याशी आपली नाळ जुळलेली आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये एवढ्या योजना केल्या का सर्वसामान्य लोकांसाठी, माझ्या लाडक्या बहिणींसाठी, भावांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, वारकऱ्यांसाठी, सगळ्या युवकांसाठी. आज त्या महाराष्ट्र सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर 1 आहे.
परदेशी उद्योग मंत्री इकडे आहेत. आम्ही दावोसला गेलो होतो जेव्हा पहिल्यांदा सुरुवातीला, मला वाटतं तेव्हा आपण सरकार स्थापन केलं होतं. मला वाटलं कोण महाराष्ट्रात येईल की नाही, पण महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस 7 लाख कोटींची गुंतवणूक आपण 2 वेळा गेलो. 7 लाख कोटी गुंतवणूक, परदेशी गुंतवणूक महाराष्ट्रात आली. त्याने विश्वास ठेवला, कारण महाराष्ट्रामध्ये पोटेन्शियल आहे, महाराष्ट्रामध्ये चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅन पॉवर आहे. उद्योगामध्ये आपण नंबर 1 ला आहे, परदेशी गुंतवणुकीत नंबर 1 ला आहे, GDP मध्ये आपण नंबर 1 ला आहे, स्टार्टअप मध्ये आपण नंबर 1 ला आहे. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला इथं सावंतवाडीत देखील, आपल्या या महाराष्ट्रामध्ये सावंतवाडीला देखील नंबर 1 ला आणायचं असेल तर या ठिकाणी केसरकरांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपले विजयी झाले पाहिजे. ही विनंती मी आपल्याला करायला आलो. आणि तुम्ही एकदा ठरवलं कोकणातल्या लोकांनी की ते काळ्या दगडावरची भगवी रेग आहे असं मी मानतो. आणि म्हणून मी जे बोलतो ते करतो. माझं पोटात एक ओटात नाही आहे. माझा अजेंडा साफ आणि स्वच्छ आहे, विकास. मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे मी पाहिलं. खुर्ची हा आमचा अजेंडा नाही. ज्या लोकांनी आम्हाला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न काय, त्यांच्या समस्या काय, त्या जाणून घेऊन सोडवणं हे आमचं काम आहे. सरकार कुणासाठी असतं? सरकार सर्वसामान्य लोकांसाठी असतं. एका मुलीने आत्महत्या केली शिक्षणासाठी, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. एका मुलीने आत्महत्या केली, रात्री टीव्हीवर बातमी ऐकली 12:30-1 वाजता, मनाला वेदना झाल्या, यातना झाल्या. म्हणालो कशासाठी सरकार, कशासाठी सत्ता? सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो आणि आपल्या सरकारमध्ये एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करावी लागते. 50% फी पालक भरत होते, 50% फी सरकार भरत होतं. आणि त्या मुलीला वाटलं 50% फी माझे वडील भरू शकत नाही, वडील आत्महत्या करतील, म्हणून तिने स्वतः आत्महत्या केली. अतिशय दुर्दैवी घटना होती. त्याच दिवशी मी ठरवलं हे सरकार सर्वसामान्यांचं, गोरगरिबांचं आणि शिक्षणासाठी एक मुलगी आत्महत्या करत असेल त्या सत्तेचा उपयोग काय? त्याच दिवशी एकनाथ शिंदेने ठरवलं सरकार 50% फी भरत होते ते 100% फी भरण्याचा निर्णय आपण घेतला. हे सरकारचं काम आहे, हे सरकारचं काम आहे. ते आम्ही केलं. अनेक निर्णय घेतले, अनेक निर्णय आम्ही घेतले. कोकणासाठी देखील अनेक निर्णय घेतले. कोकणामध्ये देखील हे तर आपला सावंतवाडीचा विकास तर नक्की होईलच, परंतु मी आपल्याला सांगतो सिंधुरत्न योजना, केसरकर साहेब नेहमी सांगत असतात सिंधुरत्न योजना बंद झाली, आपल्या कॅबिनेट मध्ये देखील चर्चा होते, सिंधुरत्न योजना देखील सुरू झाली पाहिजे. त्यासाठी देखील हा एकनाथ शिंदे प्रयत्न करेल. त्याचबरोबर कोकणामध्ये जसं मुंबई पुणे ऍक्सेस कंट्रोल झाला, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग झाला, तसा त्या धर्तीवर मुंबई सिंधुदुर्ग ऍक्सेस कंट्रोल रस्ता आपण करतोय, ग्रीनफील्ड रस्ता करतोय आणि तो देखील त्याचा DPRचं काम चालू आहे. MSRDC माझ्याकडेच आहे. हा जो प्रवास आहे हा प्रवास अगदी शॉर्ट मध्ये होईल, प्रवासाची वेळ वाचेल. सावंतवाडीतून जाईल ना, ते आपण कुठे घालायचं ते आपण ठरवू ना. मंत्री मीच आहे आणि तुमचं ऐकायलाच लागेल मला. तुम्ही आमचे मुख्य प्रवक्ते आहात आणि म्हणून चिंता करू नका. जो आहे आपला मुंबई सिंधुदुर्ग हा रस्ता, याचं निम्म्यावर वेळ येईल. 25 तास 20 तास नागपूर मुंबई यायला प्रवासाला लागत होतं. आज 7 ते 7 तासामध्ये नागपूरचा माणूस मुंबईत पोहोचतोय. आणि शेतकऱ्याचा मालाचा ट्रक सकाळी निघालेला 3 दिवसांनी पोचायचा, तो आता सकाळी निघालेला ट्रक संध्याकाळी APMC मार्केटमध्ये पोहोचतोय. हे बदल घडवला आहे, हा गेम चेंजर आहे. आणि म्हणून तेच आपल्याला करायचं आहे. कोस्टलचा रोड सुरू आहे. आज जेवढे बीच आहेत ते सुशोभित होतील, पर्यटन वाढेल, पर्यटनाला चालना मिळेल. इथला तरुण नोकरीसाठी बाहेरच्या शहरात जाता कामा नये, ही भूमिका आपली आहे, ही भूमिका आपली आहे. आणि म्हणून विकासाला महत्व देणारं
आपली शिवसेना आहे. आणि म्हणून आम्ही शासन आपल्या दारी घेऊन गेलो. शासन आपल्या दारी, लोक बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात गेला पाहिजे, शासन लोकांच्या दारात गेलं पाहिजे, बाळासाहेब सांगायचे. आणि हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना शासनच मंत्रालय लोकांच्या दारात नेलं. शासन आपल्या दारी, योजना होत्या, सगळं लाभार्थी होते, पण लाभार्थी लाभापासून वंचित राहत होते. आणि म्हणून आम्ही शासन आपल्या दारी घेऊन गेलो. 4 कोटी लोकांना त्याचा फायदा झाला. 4 कोटी लोकांना. आमच्या महिला भगिनी आपल्या स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात, म्हणून आरोग्य विभागाच्या माध्यमातून माता सुरक्षित तर परिवार कुटुंब सुरक्षित ही योजना केली. 4 कोटी 3 कोटी महिलांनी त्याच्यात लाभ घेतला. हे सरकारचं काम आहे, हे सरकार आहे. आणि म्हणून त्याचीच पुनरावृत्ती आपल्याला सावंतवाडीत करायची आहे. आणि म्हणून काही लोक इकडे येऊन सांगितलं की निधी आम्ही देणार नाही म्हणून असं. पण मी आपल्याला सांगतो, नगर परिषदा कोणाच्या अखत्यारीत असतात? नगर विकासच्या. आणि नगर विकास मंत्री कोण आहे? एकनाथ शिंदे आहे तुमचा. त्यामुळे नगर विकास खात्यातून जे आपले प्रस्ताव येतील आणि ते प्रस्ताव मान्य करून त्याला निधी तात्काळ वितरित केला जाईल, हा शब्द आपल्याला देतो. बोलतो ते मी करून दाखवतो. आपल्याला माहित आहे, मोठी मोठी कामं केली आहेत मी. मोठे मोठे डॉक्टर नसलो तरी मोठे मोठे ऑपरेशन केलेत मी. माझा मुलगा डॉक्टर आहे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे. मी डॉक्टर नाही, पण हे सगळे साक्षीदार आहेत. काय आपल्याला कार्यक्रम करावे लागतात ते आपण करतो. आणि म्हणून एकच आपल्याला मी सांगायला आलोय, सावंतवाडीचा विकास हाच आपला ध्यास असला पाहिजे. आणि म्हणून येत्या 2 तारखेला मी आता किती पैसे दिले हे मी काय सांगत नाही. याच्यामध्ये बरेचसे कामं आपण सांगितलेली आहे केसरकर साहेब. आणि त्यामुळे या ठिकाणी आपल्याला मी सांगतो, तुम्ही हक्काचा आपला शिवसेनेचा नगराध्यक्ष या ताईच्या रूपाने आपण निवडून द्यायचा आहे. ताईच्या रूपाने निवडून द्यायचं आहे. लाडकी बहीण आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणीला हा तुमचा भाऊ कुठेही अंतर देणार नाही, निधीमध्ये अंतर देणार नाही. विकासाला जेवढे पैसे लागतील, शेवटी विकास हाच महत्वाचा आहे. लोकांच्या आयुष्यामध्ये बदल घडला पाहिजे, चांगल्या सोयी सुविधा दिल्या पाहिजे. ही सरकारचं आमचं जबाबदारी आहे. आणि म्हणून मी सांगतो, कोणी काही म्हणेल त्याच्यावर सोडून द्या विषय, पण तुम्हाला निधीची कमतरता नगर विकास खात्याकडून कधी कमी पडणार नाही, हा शब्द पुन्हा एकदा मी आपल्याला देतो. आणि म्हणून येत्या 2 तारखेला आपण धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या ठिकाणी संपूर्ण पॅनलला विजयी करायचं आहे. आपल्याला विकास पाहिजे. तुमचं एकमत इतिहास घडवणार आहे. तुमचं एकमत 5 वर्षासाठी निर्णय घेणार आहे. आणि म्हणून मी जे सांगायला आलोय, विनंती करायला आलोय, ही संधी तुमच्या हातात आहे. तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य तुम्हाला घडवायचं आहे. या शहराचा विकास घडवायचा आहे. आणि चांगले लोकप्रतिनिधी या आपल्या पॅनलमध्ये आहेत. आणि केसरकर साहेबांचं मार्गदर्शन तुम्हाला आहे. बाजूला आमचे उदय सामंत आहेत. ते जे काही त्यांना इथं करता येईल तेही करतील. आणि म्हणून एक अख्खी टीम, चांगली टीम, ज्याला विकासाचं विजन असलेली, जी विकासाची दूरदृष्टी असलेली, ही सगळी टीम आपल्याला शिवसेनेने दिलेली आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे, मला खात्री आहे की तुम्ही एकदा निर्णय घेतला की निर्णय घेतला. आणि एवढ्या वेळ कोण बसतंय? या थंडीमध्ये कोणाला वेळ पडली आहे? कोण एकनाथ शिंदे? कोण आला आणि कोण गेला? परंतु मी आपल्या मनापासून आभारी आहे. तुमचे जेवढे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. एवढ्या वेळ तुम्ही बसलात, याचा अर्थ तुम्ही निश्चय केलाय, तुम्ही संकल्प केलाय. या वेळेस शिवसेना आणि धनुष्यबाण म्हणजे विकास, शिवसेना म्हणजे विकास. आणि एवढे लोक, या लोकांनी निर्णय घेतला तर मला वाटतं भल्या भल्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतो.
आणि केसरकर साहेब, आपल्यालाही मी शब्द देतो की आपण या विकासासाठी जी जी काही कामं करायची आहेत, या सावंतवाडीसाठी ती बिलकुल आपण निश्चिंतपणे यांना शब्द द्या, तुमचा शब्द खाली पडू देणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा एकनाथ शिंदेचा वादा आहे. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा नम्र विनंती करतो, येत्या 2 तारखेला धनुष्यबाणा समोरचं बटन दाबून आपल्याला या संपूर्ण पॅनलला विजयी करायचं आहे आणि 3 तारखेला विजयाचे फटाके फोडायचे आहे. या सावंतवाडीवर विकासाचा भगवा झेंडा डौलाने फडकवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपण आपल्या संपूर्ण दौऱ्यामध्ये या ठिकाणी आलात आणि सावंतवाडीच्या तमाम नागरिकांना या ठिकाणी आपल्या या प्रचार सभेच्या दरम्यान ज्या घोषणा आणि जे काही वादे दिलेले आहेत त्या आपण निश्चित पद्धतीने पूर्ण करात अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब हेही या ठिकाणी आलेले आहेत. कमी वेळेमध्ये त्याने या ठिकाणी जरी मनोगत व्यक्त नाही केलं तरी 4 दिवसापूर्वी त्याने आपल्या मनोगतामध्ये सावंतवाडीच्या विकासासाठी आपण सतत प्रयत्नशील राहणार असा आशीर्वाद दिलेला आहे. त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आपले सगळ्यांचे लाडके आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर यांनाही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे राज्य सचिव सन्माननीय राजेशजी मोरे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आणि सर्व उपस्थित पत्रकार, उपस्थित सर्व सावंतवाडी नगरीचे मतदार बंधू भगिनीनो आणि या व्यासपीठावर ज्याने ज्याने आम्हा सर्वांना सहकार्य केलं त्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सर्वांच्या परवानगीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपल्याचं घोषित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.